ऍज अ लोअरिंग इन वेपर प्रेशर. ठीक आहे, तर तिथून आता प्रोसीड करू आपण. लास्ट लेक्चर मध्ये आपण डिस्कस करत होतो अबाउट रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर व्हेन वी हॅव सॉल्युशन ऑफ सॉलिड इन लिक्विड. सॉलिड इन लिक्विड. तर ह्या कंडिशनला आपल्याकडे काय बनतं, तर जसं सॉलिडची अमाऊंट इन्क्रीज होत जाईल, बघा सॉलिड मध्ये माझ्यासाठी असणार आहे बी, सिन्स तो सॉल्यूट आहे, आणि लिक्विड असेल माझ्यासाठी ए, बिंग ते सॉल्वंट आहे. तर ह्या केसमध्ये मी ग्राफ कसा ड्रॉ करू शकतो, तर ग्राफ हा अशा वेळी असेल. लेट्स से हियर वी हॅव पीए नॉट, पीबी नॉट जो असणार आहे ना, पीबी नॉट दॅट विल ऑलवेज बी झिरो. द रिझन बिंग इट इज सॉलिड स्टेट, सॉलिड स्टेट मध्ये आहे. सो पीबी नॉट तर झिरोच आहे, तो एनिवे तो इकडेच असेल. आता पी नॉट कधी असणार आहे, जेव्हा काय इज 1. तो तिथून काय इक्वल टू 0 ला जाईल. ठीक आहे, तर हा मी ग्राफ हा अशा वेळेने ड्रॉ करू शकतो. फ्रॉम दिस पॉइंट टिल दिस पॉइंट. दिस इज बेसिकली द ग्राफ ऑफ solutions of solid in liquid. As we are going to increase the amount of solid, जसं सॉलिडचा अमाऊंट इन्क्रीज होणार आहे तसं वेपर प्रेशर ऑफ सॉल्युशन इज गोइंग टू डिक्रीज. ठीक आहे, दीज आर द एक्सट्रीम व्हॅल्यूज. व्हेन काय ए इज 1, P विल बी इक्वल टू PA नॉट. ठीक आहे, whereas जेव्हा काय ए इज 0, काय जेव्हा 0 बनेल तेव्हा P will become 0. Since we know PA is equal to काय ए PA नॉट, आणि इथे सिन्स PB नॉट 0 आहे, बघा रे PB तर 0 आहे ना, तर P काय असणार, P इज PA प्लस PB, त्या दोघांच्या वेपर प्रेशरची ऍडिशन, आणि PB तर 0 असणार आहे, तर P विल बिकम PA. ठीक आहे, तर ही कंडिशन आहे. त्यानुसार प्रेशर जे आहे इट विल टेक आयदर व्हॅल्यू एज PA नॉट ऑर एल्स 0. त्याच्या अधेमध्ये जो सेक्शन असेल तिथे काय असेल, तर दॅट विल ऑलवेज बी, P विल ऑलवेज बी लेस दॅन PA नॉट. तर इथे काय होतंय, वेपर प्रेशर हे आपलं डिक्रीज होतंय. वेपर प्रेशर काय होतंय, डिक्रीज होतंय, जे आपण राउल्स लॉने पण दाखवू शकतो. सी, राउल्स लॉ काय सांगतो, राउल्स लॉ टेल्स P इज इक्वल टू PA प्लस PB, जे ऑलरेडी बघितले आपण. PA जो असतो, पार्शियल प्रेशर ऑफ ए इज काय ए प्लस काय ए इंटू PA नॉट. ठीक आहे, PB जो असतो दॅट इज काय B इंटू PB नॉट. राईट, नाउ इफ आय सबस्टिट्यूट व्हॅल्यूज फॉर P, इट विल बिकम काय ए PA नॉट प्लस काय B PB नॉट. नाउ B बिंग सॉलिड, B जो आहे दॅट बिंग सॉलिड, इथे आपण PB नॉट जो आहे ना, PB नॉट घेतो 0. तर PB नॉट 0 असेल तर P बिकम्स काय ए PA नॉट, काय ए PA नॉट. आता इथे जो काय ए आहे दॅट इज मोल फ्रॅक्शन ऑफ ए. हा मोल फ्रॅक्शन ऑफ ए काय आहे, तर तो आहे 1 मायनस काय बी. हे कुठून आलं इक्वेशन, हे आलं इक्वेशन ह्या कन्सेप्ट वरून, दॅट ऍडिशन ऑर सम ऑफ मोल फ्रॅक्शन इज इक्वल टू 1. ठीक आहे, सो तिथून हे इक्वेशन आले. मग हे मी जर सबस्टिट्यूट केलं कायचं, तर इथे काय बनतं, P इज इक्वल टू 1 मायनस काय बी इंटू PA नॉट. बघा ना, ही फक्त काय ए ची जी व्हॅल्यू आहे ना ती मी टाकली, ही व्हॅल्यू टाकली. सो P विल बी इक्वल टू PA नॉट मायनस काय PA नॉट मायनस काय बी PA नॉट. आता ह्या इक्वेशनला रिअरेंज केला तर इक्वेशन असं बनतं, काय बी PA नॉट इक्वल टू PA नॉट मायनस P, अँड दिस इज द लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. बघा, मी लास्ट टाइम तुम्हाला डिफरंट वेने डिराईव्ह करून दाखवलं होतं, यावेळेस थोडंसं डिफरंट, म्हणजे स्टार्ट इनिशिएशन डिफरंट वेने गेलं. सो दिस इज लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. तुम्ही कोणतं पण लक्षात ठेवू शकता, ऑल इज फुल. अँड PA नॉट minus P upon PA naught. Now this is change in vapor pressure delta P upon PA naught, vapor pressure of pure component, is equal to chi B. Now since this property is dependent on amount of solute,
अमाउंट ऑफ सॉल्यूट जे आहे ना त्याच्यावरती प्रॉपर्टी डिपेंड करते. सो दॅट इज टर्म ॲज कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. दिस इज टर्म ॲज कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. ठीक आहे. बघा आता आपण आता हेच कंटिन्यू प्रोसीड करूया फर्दर ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन मध्ये. तर बघा रे आता आपण गॅस लॉ स्टडी केला होता. गॅस लॉज स्टडी केले होते आणि गॅस लॉज मध्येच आपल्याला एक लॉ होता विच इज गे-लुसॅक्स लॉ. इफ यू रिमेंबर गे-लुसॅक्स लॉ. गे-लुसॅक्स लॉ काय होता बघा रे. तर गे-लुसॅक्स लॉ वॉज सेइंग दॅट ऍज यू इन्क्रीज द प्रेशर, जसं तुम्ही प्रेशर इन्क्रीज करताय तसं टेम्परेचर पण इन्क्रीज होतंय. और रिव्हर्स वे मध्ये सांगू आपण की ऍज आय एम गोइंग टू इन्क्रीज द टेम्परेचर, प्रेशर इज ऑल्सो गोइंग टू इन्क्रीज. टेम्परेचर जसं मी वाढवेन तसं प्रेशर पण काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. राईट. सो इथे मी असं म्हणतो प्रेशर इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू टेम्परेचर. ठीक आहे. सो बघा जर मी इथे ग्राफ ड्रॉ करायचं ठरवलं, कशाचा ग्राफ ड्रॉ करायचं ठरवतोय, ऑफ प्रेशर वर्सेस टेम्परेचर. प्रेशर वर्सेस टेम्परेचर. तर बघा व्हॉट आय विल ऑब्झर्व, इकडे मी प्रेशर घेतो, इथे मी टेम्परेचर घेतो. तर त्या केसमध्ये माझा जो ग्राफ आहे ना, माझा हा ग्राफ हा असा येणार आहे. आय विल गेट सच लाईन. टेम्परेचर इथे मी केल्विन मध्ये कन्सिडर करतोय. ठीक आहे. सो दॅट ते 0 पासून मी स्टार्ट करतो. सो ग्राफ काय होतंय, इन्क्रीज होत चाललंय. म्हणजे जसं प्रेशर टेम्परेचर इन्क्रीज होणार आहे, प्रेशर पण काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. ठीक आहे. नाउ फॉर this was applicable for ideal gases. हे होतं आयडियल गॅस. बट इफ वी स्टडी फॉर रिअल गॅसेस, तर रिअल गॅस मध्ये सेमच दिसतं, फक्त थोडासा आहे ना हे असा कर्व टाइप दिसतो. हा कर्व टाइप दिसतो. दॅट इज फॉर रिअल गॅस. ओके. तर प्रेशर काय होतंय, प्रेशर इज गोइंग टू इन्क्रीज. सो समजा माझ्याकडे सॉल्युशन आहे. इफ आय हॅव सॉल्युशन अँड इफ आय इन्क्रीज द टेम्परेचर ऑफ इट, इन्क्रीज द टेम्परेचर, मी टेम्परेचर इन्क्रीज केलं तर त्या केसमध्ये काय होईल रे, तर त्या सॉल्युशनचं जे वेपर प्रेशर आहे ना, दॅट वेपर प्रेशर विल ऑल्सो इन्क्रीज. वेपर प्रेशर विल ऑल्सो इन्क्रीज. दॅट इज द कंडिशन फॉर सॉल्युशंस. इफ आई इंक्रीज द टेम्परेचर, उसका वेपर प्रेशर इज गोइंग टू इन्क्रीज. हे तुम्ही आहे ना प्रेशर कुकर मध्ये ऑब्झर्व करता बघा. घरी तुमचा प्रेशर कुकर असतो, राईट. तर प्रेशर कुकरला पण सेम कन्सेप्ट असते. इफ यू ऑब्झर्व, आपण त्याला हीट करतो, हीट प्रोव्हाइड करतो. ऍज आय प्रोव्हाइड द हीट, तिथे आतमध्ये काय होतं, जे वॉटर आहे, वॉटर स्टार्ट्स टू बॉईल. जसं ते बॉईल होणार आहे तसं ते काय करणार आहे, इट इज गोइंग टू फॉर्म वॉटर वेपर. करेक्ट. जशी वॉटर वेपरची अमाऊंट इन्क्रीज होईल, ऍज उसका अमाऊंट इन्क्रीजेस, तर तिकडे एवढं प्रेशर, सफिशियंट प्रेशर डेव्हलप होतं की जो वरती ती बसवली असते ना, त्याला जनरली शिट्टी म्हणतो आपण. तर जी शिट्टी बसवली असते ना ती वर येते, म्हणजे ते शिट्टी वाजते. जनरली त्यावेळेस आपण लाईक अन्न शिजलंय की नाही ते बघतो. 2 शिट्ट्या झाल्या, 3 शिट्ट्या झाल्या की शिजलंय. तर बघा इथे अमाऊंट जशी इन्क्रीज होते तसं प्रेशर काय होतंय, प्रेशर इन्क्रीज होतंय. आणि जसं प्रेशर इन्क्रीज होते, जसं प्रेशर इन्क्रीज होतंय तशी ती शिट्टी वर जाणार आहे. सो बघा इथे कसं वर्क करतोय, तर टेम्परेचर इन्क्रीज केलं. ऍज अ इन्क्रीज द टेम्परेचर, amount of that vapor will increase, and as amount of vapor increase, uska pressure will also increase. ठीक आहे. तर मी इथे ग्राफ कसा ड्रॉ करू शकतो ना, मी ग्राफ कसा ड्रॉ करतो. ओके. त्याच्यामध्ये तर नाहीये लाईन तशा टाईपच्या. ठीक आहे. नॉट रिक्वायर्ड सच. बघा इथे मी ग्राफ कसा ड्रॉ करू शकतो. इथे आय एम टेकिंग अ वेपर प्रेशर and here I am taking temperature. So as I am increasing the temperature, our pressure is also increasing. ठीक है. Pressure is also
इन्क्रीजिंग. हे कोणासाठी झालं? ही लाईन झाली फॉर सॉल्व्हंट. आता ऑब्झर्व करा, ऍट एनी टेम्परेचर सॉल्यूशन का वेपर प्रेशर will always be less than solvent का वेपर प्रेशर. येस और नो? अरे हे तर आता लास्ट ह्याच्यामध्ये ऑब्झर्व केलं की सॉल्युशन का वेपर प्रेशर विल ऑलवेज बी लेस दॅन सॉल्व्हंट का वेपर प्रेशर. ठीक आहे. तर त्या केसमध्ये मी सॉल्व्हंट साठी बघा काय करू शकतो. सॉल्व्हंट साठी आय कॅन ड्रॉ सेम लाईन, पण ती कशी असेल? ती असणार आहे ह्याच्यापेक्षा खाली आणि एक्झॅक्टली त्याच पॅटर्न मध्ये वर्क करेल. ठीक आहे. दिस विल बी द लाईन फॉर सॉल्युशन. होपफुली तुम्हाला समजतंय. तर ऍट एनी टेम्परेचर, कोणत्याही टेम्परेचरला आपलं जे सॉल्युशनचं वेपर प्रेशर असणार आहे, दॅट सॉल्युशन का वेपर प्रेशर विल ऑलवेज बी लेस दॅन सॉल्व्हंट का वेपर प्रेशर. ठीक आहे. सॉल्युशन का वेपर प्रेशर इज ऑलवेज लेस दॅन सॉल्व्हंट का वेपर प्रेशर. ना इथे मी इंट्रोड्यूस करतोय बॉइलिंग पॉइंटच्या कन्सेप्टला. सी बॉइलिंग पॉइंट काय असतो? तर बॉइलिंग पॉइंट म्हणजे तुम्हाला माहिती आहे की त्या द टेम्परेचर ऍट विच our liquid gets converted in gas. ठीक आहे. ही तुम्हाला माहित असलेली डेफिनेशन. पण त्याची मोर सायंटिफिक डेफिनेशन काय आहे? तर इट इज टेम्परेचर at which वेपर प्रेशर ऑफ लिक्विडचं जे वेपर प्रेशर आहे ना, ते ऑफ लिक्विड बिकम्स इक्वल टू atmospheric pressure. ठीक आहे. दॅट इज द बॉइलिंग पॉइंट. बघा मी तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगतो. समजा आपल्याकडे आहे एक बिकर, एक घेतला मी बिकर. तर बिकर मध्ये इथे काय असणार आहे? हे जे लिक्विड मॉलिक्युल्स आहेत, ते सरफेसचे लिक्विड मॉलिक्युल्स, त्यांना काय आहे? त्यांच्यावर अनबॅलन्स फोर्सेस आपण बघितले, राईट? त्यांच्यावर कसे आहेत? थोडेसे अनबॅलन्स फोर्सेस आहेत. बिकॉज ऑफ दिस अनबॅलन्स फोर्सेस इथे काय होतं रे? इथून एक सर्टन पूल असतो, इथून पुश असेल. सेम वे इथून पण एक पुश असेल. आता मी 3 सिच्युएशन देतो. दिस इज माय साइड ए अँड दिस इज बी. बी. नाउ इफ force from A is greater than force from B, A चा जो फोर्स आहे, इफ इट इज ग्रेटर दॅन फोर्स फ्रॉम बी, त्या केसमध्ये काय होईल? त्या केसमध्ये देयर विल बी डाऊनवर्ड मुवमेंट. तिकडे काय असणार आहे? डाऊनवर्ड मुवमेंट. आणि डाऊनवर्ड म्हणजे काय? तर खाली कोण आहे? खाली लिक्विड आहे. बघा, खाली लिक्विड प्रेझेंट आहे, वरती गॅस प्रेझेंट. ओके. सो इथे डाऊनवर्ड मुवमेंट आहे, तर इथे प्रिफर काय करणार आपण? वी विल प्रिफर टू हॅव लिक्विड. समजा आपलं असं असेल की फोर्स ऑफ B is greater than force of A. Force of B is greater than force of A. तर त्या केसमध्ये there will be upward movement असेल आणि प्रिफरेबल काय असेल? तर टू फॉर्म गॅस. And whereas exactly when FA equal to FB, ही कंडिशन आहे आपली. FA equal to FB. Now ह्या सिच्युएशनला there is upward and downward pull are same. Upward is equal to डाऊन. सो दॅट इज, बघा ही एक आयडियल सिच्युएशन बनते की त्या पर्टिक्युलर पॉइंटला गॅस काय करू शकतो? आता त्याला थोडीशी एनर्जी दिली, इफ यू प्रोव्हाइड सफिशियंट एनर्जी, थोडीशी अजून स्लाइट एनर्जी, तर तिथे काय होणार आहे? समजा मी इथून FB जास्त केला, लाईक अपवर्ड फोर्स जास्त केला, तर त्या केसमध्ये इथे काय होईल? तर अपवर्ड मुवमेंट दिसेल. आणि सिन्स अपवर्ड मुवमेंट दिसतीये, तर लिक्विड विल गेट कन्वर्टेड इन गॅस. आता हा जो डाऊनवर्ड फोर्स आहे ना, हा कोणामुळे? दिस इज बिकॉज ऑफ ऍटमॉस्फिअर. करेक्ट? दिस इज बिकॉज ऑफ ऍटमॉस्फिअर. सो त्या केसमध्ये मी इथे डेफिनेशन काय सांगतोय? तर बॉइलिंग पॉइंट इज, हे एक टेम्परेचर आहे. कोणतं टेम्परेचर आहे? तर असं टेम्परेचर जेव्हा
आपला जो अपवर्ड फोर्स आहे, boiling point is a temperature at which the upward force, which is upward force is because of the vapors. The vapor pressure of liquids, vapor pressure of liquid becomes equal to downward force. Downward force म्हणजे काय? तर atmospheric pressure. Atmospheric pressure. Hopefully तुम्हाला boiling point समजतो. ठीक आहे. सो दॅट इज द बॉइलिंग पॉइंट. तर बघा इथे मी कंडिशन कशी देतोय, मी कन्सिडर करतो, आय कन्सिडर दॅट धिस पॉइंट इज द बॉइलिंग पॉइंट, धिस पॉइंट इज द 1 atmosphere प्रेशर. सो ऍट धिस कंडिशन, या कंडिशनला जे काही जिथे कुठे वेपर प्रेशर बनणार आहे एक्झॅक्टली इक्वल टू, बघा ह्या लाईन जी काही डॉटेड लाईन ड्रॉ केली आहे ना, तर त्याच्यावर आपलं वेपर प्रेशर घेतोय मी 1 atmosphere. सो त्या केसमध्ये त्या लाईनवर जिथे कुठे इंटरसेक्शन होतंय, बघा त्या लाईनवर जिथे इंटरसेक्शन होतंय ते टेम्परेचर काय बनणार, तर दॅट टेम्परेचर विल बिकम द बॉइलिंग पॉइंट. दिस टेम्परेचर विल बिकम द बॉइलिंग पॉइंट. आता हा कोणाकोणाचा बॉइलिंग पॉइंट झाला, तर बघा ही जी फर्स्ट लाईन होती, हा वाला पॉइंट, हा वाला पॉइंट, ही कोणाची होती, सॉल्व्हंटची होती. ठीक आहे. आणि हा वाला पॉइंट, दिस इज फॉर सॉल्युशन. सो ह्या केसमध्ये इथे हा जो पॉइंट आहे, ह्या पॉइंटच्या टेम्परेचरला आपण म्हणतो बॉइलिंग पॉइंट ऑफ सॉल्व्हंट. बॉइलिंग पॉइंट ऑफ सॉल्व्हंट गिव्हन ॲज TB नॉट. सॉल्व्हंट आहे तर TB नॉट. वेअरएज हे बनतं आपलं बॉइलिंग पॉइंट ऑफ सॉल्युशन, दॅट इज TB. होपफुली तुमच्या लक्षात येते की सिन्स सॉल्युशनचं जे वेपर प्रेशर आहे ते डिक्रीज झालंय, सॉल्युशनचं वेपर प्रेशर काय झालंय, डिक्रीज झालंय. तर जेव्हा ते डिक्रीज होतंय तेव्हा आपला बॉइलिंग पॉइंट काय होतोय, बॉइलिंग पॉइंट इन्क्रीज होतोय. बॉइलिंग पॉइंट इज गोइंग टू इन्क्रीज. सो आय विल राईट ॲज वेपर प्रेशर ऑफ सॉल्युशन, वेपर प्रेशर ऑफ सॉल्युशन decreases, as vapor pressure of solution decreases, boiling point of solution increases. बघा, सो इथे कंडिशन काय बनते, जेवढा वेपर प्रेशर डिक्रीज होणार तेवढंच बॉइलिंग पॉइंट काय होणार, इन्क्रीज होणार. हा ग्राफ मी आता म्हणजे परत ड्रॉ करायची गरज नाही, स्टील मी एकदा शॉर्ट मध्ये परत एकदा एक्सप्लेन करतो. इथे मी कंडिशन काय देतोय, दिस इज द वेपर प्रेशर, दिस इज द टेम्परेचर. Now in this condition, ही वाली जी व्हॅल्यू ना, if I take this as 1 atmosphere, 1 atmosphere. सो ह्या कंडिशनला जिथे कुठे ही लाईन इंटरसेक्ट करेल, दॅट पॉइंट, जिथे कुठे एखादी वेपर प्रेशरची लाईन ह्याला इंटरसेक्ट करेल, दॅट पॉइंट विल बिकम द वेपर प्रेशर. दॅट पॉइंट विल बिकम वेपर प्रेशर. नाउ अप्लाइंग दिस कंडिशन, इथे बघा मी लाईन कशी ड्रॉ करतोय, तर सॉल्युशन साठी जसं सॉल्व्हंट साठी जसं टेम्परेचर इन्क्रीज होईल, वेपर प्रेशर इन्क्रीज होणार आहे. सेम वे फॉर सॉल्युशन, जसं वेपर प्रेशर टेम्परेचर इन्क्रीज होईल, वेपर प्रेशर इन्क्रीज होणार आहे. सॉल्व्हंट साठी होतं सेम वे, सॉल्युशन साठी जसं टेम्परेचर इन्क्रीज होईल तसं आपलं वेपर प्रेशर पण काय होते, इन्क्रीज होते. करेक्ट. हे झालं सॉल्व्हंट साठी आणि हे झालं सॉल्युशन. आता काही जण म्हणतील सर आपण हे उलट का नाही लिहिलं, पहिलं सॉल्युशन मग सॉल्व्हंट का नाही लिहिलं, तर ह्याचं रिझन आपण लास्ट सेक्शन मध्येच बघितले. जर ते नसेल लक्षात येत, तुम्हाला आधीचा व्हिडिओ बघावा लागेल एकदा. आत्ताच तर बघितले, जेव्हा आपण सॉल्यूट ऍड करतोय तेव्हा वेपर प्रेशर डिक्रीज होते. ठीक आहे. आता ह्या कंडिशनला जिथे कुठे लाईन इंटरसेक्ट करतायत ना, दॅट पॉइंट वेअर लाईन इज इंटरसेक्टिंग, विच इज दिस पॉइंट, हा झाला बॉइलिंग पॉइंट. कोणासाठी, ज्याची लाईन आहे त्याच्यासाठी. कोणाची लाईन आहे, दॅट लाईन इज फॉर सॉल्व्हंट, सो दॅट बिकम्स बॉइलिंग पॉइंट ऑफ सॉल्व्हंट. दिस बिकम बॉइलिंग पॉइंट ऑफ सॉल्युशन. हा झाला TB नॉट अँड दिस बिकम्स TB. ओके. तर इथे काय झालंय रे, देर इज बॉइलिंग पॉइंट इन्क्रीज, ऑर एल्स त्यालाच म्हणतो आपण दिस इज इलिव्हेशन इन
बॉइलिंग पॉइंट, इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट. ठीक आहे. सेम वे मी तुम्हाला पहिलं फ्रीजिंग पॉइंट एक्सप्लेन करतो, मग छोटंसं ते डेरिव्हेशन आहे ते कम्प्लीट करतो. नाव फ्रीजिंग पॉइंट काय असतो बघा. फ्रीजिंग पॉइंट काय आहे तर टेम्परेचर. फ्रीजिंग पॉइंट काय असणार आहे तर दॅट इज टेम्परेचर at which your liquid gets converted in solid. लिक्विड काय होतंय सॉलिड मध्ये कन्वर्ट होतंय. आता ही कंडिशन कधी येते जेव्हा आपल्याकडे सॉलिडचं जे वेपर प्रेशर आहे आणि लिक्विडचं जे वेपर प्रेशर आहे ते मॅच करते. लिक्विडचं वेपर प्रेशर आणि सॉलिडचं वेपर प्रेशर काय होतंय तर मॅच करतो. तुम्ही असं सॉलिडला वेपर प्रेशर बघा रे, जसं टेम्परेचर इन्क्रीज होईल ना तसं त्याला वेपर प्रेशर येणार आहे. तो 0 डिग्री सेल्सिअसला तेव्हा त्याला काहीच वेपर प्रेशर नाही, बट जसं त्याचं टेम्परेचर इन्क्रीज होत जाईल, 0 केल्विनला आहे तेव्हा देर इज नो वेपर प्रेशर. बट जसा तो वाढत जाईल तसा गॅस वाढत जाईल, टेम्परेचर वाढत गेलं, गॅस वाढत गेला, गॅस वाढत गेला, टेम्परेचर वाढत गेलं, गॅस वाढत गेला तर प्रेशर वाढत गेलं. ठीक आहे. सो इथे कंडिशन काय बनते, फ्रीजिंग पॉइंट इज अ टेम्परेचर, इट इज टेम्परेचर at which vapor pressure of liquid equals vapor pressure of solid. ठीक आहे. सो अगेन फेज डायग्राम मध्ये मी ड्रॉ करतो. हे बघा, हे आहे माझं वेपर प्रेशर ऑफ सॉल्युशन सॉल्वंट and this is my vapor pressure of solution. ठीक आहे. कर्वला एक्सटेंड केलं. आता बघा रे पोरांनो, इथे काय सांगतोय मी तुम्हाला, सॉलिडची जी लाईन आहे ना, सॉलिडची लाईन स्ट्रेट असणार. ठीक आहे. सॉलिडची लाईन कशी असणार आहे स्ट्रेट असणार. सो मी आता ही अशी लाईन ड्रॉ करतो. ही दोन्ही साईडला एक्सटेंड पण होणार आहे. अशी इकडे एक्सटेंड पण होईल आणि इकडे पण एक्सटेंड. नाव इथे जिथे ज्या पॉइंटला सॉलिडची वेपर प्रेशर लाईन, पॉइंट वेअर सॉलिड का लाईन, सॉलिड म्हणजे रेड वाली लाईन, intersect with liquid, that is व्हाईट वाला लाईन. सो त्या पॉइंटला म्हणतो आपण फ्रीजिंग पॉइंट. नाव इथे जर मी नीट ऑब्झर्व केलं तर बघा फ्रीजिंग पॉइंट कोणता बनतोय, दिस विल बिकम द फ्रीजिंग पॉइंट. हा काय असणार आहे फ्रीजिंग पॉइंट मध्ये, राईट. देन हा वाला जो आहे तो फ्रीजिंग पॉइंट मध्ये. नाव इथे जर ऑब्झर्व केलं नीट तर काय होतंय, हा जो फ्रीजिंग पॉइंट आहे हा कोणासाठी बनणार आहे बघा, हा वाला बनेल त्या लाईन साठी. ठीक आहे, ती लाईन. आणि व्हर्च्युअल लाईन काय, व्हर्च्युअल लाईन आहे सॉलिडची, व्हर्च्युअल लाईन आहे सॉल्वंटची. दिस वन इज फॉर सॉल्वंट, दिस वन इज फॉर सॉल्युशन. सो इन दॅट केस हा जो आहे ना, दिस बिकम द फ्रीजिंग पॉइंट ऑफ सॉल्युशन, फ्रीजिंग पॉइंट ऑफ सॉल्वंट. आणि हा जो आहे दिस वन, दिस बिकम द फ्रीजिंग पॉइंट ऑफ सॉल्युशन. TF नॉट तो झाला फ्रीजिंग पॉइंट ऑफ सॉल्वंट आणि TF दॅट बिकम्स फ्रीजिंग पॉइंट ऑफ सॉल्युशन. आणि इथे जर ऑब्झर्व केलं मी तर आपला जो फ्रीजिंग पॉइंट आहे, फ्रीजिंग पॉइंट डिक्रीजेस, you can say freezing point decreases as vapor pressure decreases. बघा वेपर प्रेशर जसं डिक्रीज झाले, सॉल्वंट सॉल्युशनचं वेपर प्रेशर जसं डिक्रीज झालंय तसं त्याचा फ्रीजिंग पॉइंट पण काय झाला, डिक्रीज झालाय. ओके. आता इथे बघा रे, इथे मी दोन टर्म देतोय, डेल्टा टीबी आणि डेल्टा टीएफ. डेल्टा टीबी काय असणार आहे तर दॅट इज द इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट विच इज गिवन बाय टीबी मायनस टीबी नॉट. इथे टीबी काय रे बघा, डेल्टा टीबी जो आहे ना दॅट इज इलिव्हेशन. बॉइलिंग पॉइंट मध्ये जो इन्क्रीज झालाय तो कितीने झालाय, सो इलिव्हेशन
in boiling point and TB is boiling point of solution and TB naught is boiling point. TB naught is boiling point of solvent. The same way इथे पण लिहू शकतो आपण TF, that will be TF naught minus TF. बघा इथे नीट समजून घ्या. बॉइलिंग पॉइंट जो आहे ना, that is the elevation or increase. but जो डेल्टा TF आहे, that is the depression in freezing point. Depression as in decrease. Depression in freezing point. आता ह्या दोघांची डेरिवेशन सेम आहेत, सो मी म्हणून बाजूला लिहिले. इथे काय आहे, एक्सपेरिमेंटली डिटरमाइंड व्हॅल्यू आहे, जे आता ज्यांची आपल्याला हे असं नाहीये की ते कुठून आले कसे आले ते बघायचं. आपल्याला फक्त माहित ठेवायचंय की एक्सपेरिमेंटली डेल्टा TB is proportional to the concentration of solution given as small m. Where हा जो small m आहे ना, that small m stands for molality. ठीक आहे, small m जो आहे that stands for molality. जसा डेल्टा TB proportional to small m आहे, मोलॅलिटीला आहे. बघा मोलॅलिटी आपण काय लिहिलं होतं, मोलॅलिटी असतं नंबर ऑफ मोल्स ऑफ सॉल्यूट, नंबर ऑफ मोल्स ऑफ solute divided by volume of solution. Volume of solution. Sorry. Extremely sorry. Volume of solution असेल तर that is molarity. इथे असतं mass of solvent in kg. Mass of solvent in kg. So बघा इथे कसं लिहू शकतो मी, small m will be given by number of moles of solute, म्हणजेच that is NB divided by mass of solvent in kg, that is WA. but WA असतो ग्रॅम मध्ये. ठीक आहे, WA असतो ग्रॅम मध्ये. तर मग ग्रॅम टू किलोग्रॅम करताना आपण काय करतो, 10⁻³ ने मल्टिप्लाय करायचं, इंटू काय करायचं 10⁻³ तो WA ला काय येईल, इंटू 10⁻³ हा वर गेला तर स्मॉल m विल बिकम NB by WA into 10⁻³. ठीक आहे, into 10⁻³. जसं मी इकडे लिहिलं डेल्टा TB is proportional to m, सेम वे इकडे पण डेल्टा TF is proportional to m. Now to remove this part, to remove proportionality sign, आपण काय करतो, we add a constant. So इथे बघा डेल्टा TB proportional to m आहे, तर तिथे येणार आहे डेल्टा TB equal to KB into m. डेल्टा TB काय झाला, KB into m. KB काय असेल बघा, KB असणार आहे डेल्टा TB by m. डेल्टा TB by m. और समजा मी m घेतला 1, मोलॅलिटी जी आहे ना, इफ आय टेक 1, तर त्या कंडिशनला जो KB आहे तो KB काय बनेल, दॅट विल बिकम डेल्टा TB. बघा व्हॉट इज KB, it is elevation. KB is elevation in boiling point of 1 molar solution. This is elevation in boiling point of 1 molar solution. समजा मी मोलॅलिटी 1 घेतोय, तर त्या केस मध्ये when I am taking molality 1, त्या केस मध्ये KB becomes equal to डेल्टा TB. ठीक आहे, आणि डेल्टा TB आहे इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट. सो KB काय झाला, दॅट बिकम्स इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट ऑफ 1 मोलार सॉल्युशन. 1 मोलार सॉल्युशन म्हणून त्याला आपण असंही म्हणतो, दिस इज मोलार इलिव्हेशन constant. It is termed as molar elevation constant, or else it is termed as boiling point elevation constant. It is boiling point elevation constant, or else this is very important name that we have to remember. This is also termed as
इबिलिओस्कोपिक कॉन्स्टंट. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला, त्याला स्टार मार्क करून ठेवा. ऑल राईट, बघा होपफुली तुम्हाला लक्षात आलं असेल. सेम वे मी इथे लिहू शकतो फॉर फ्युजिंग पॉईंट, दोन्हीचे डेरिवेशन मी सायमल्टेनियसली तुम्हाला दाखवून देतोय. इथे असणार आहे डेल्टा टीएफ इन्स्टेड ऑफ डेल्टा टीबी, इथे असेल डेल्टा टीएफ proportional to small m. So delta TF will be equal to KF into small m. So KF काय बनेल? KF will be delta TF upon small m. Correct? Again, if I put m equal to 1, तो इथे KF काय बनणार आहे? KF will become equal to delta TF. That is the depression. It is depression in freezing point. Depression in freezing point of 1 मोलार solution. 1 मोलार solution असेल तर त्याचं depression in freezing point. That is your KF. It is also termed as same way molar elevation constant. तसंच हा असणार आहे molar depression constant. This is molar depression constant. Same way boiling point elevation constant कसा असतो त्याला, तसं त्याला म्हणतो freezing point depression constant. Freezing point depression constant, or else important name, it is termed as cryoscopic constant. Cryoscopic constant. याला आपण स्टार मार्क करायचं आपल्याला. बघा रे पोरांनो, आता इथे युनिट काय असणार आहे याचं? युनिट सी डेल्टा टीबी जो घेतो ना, डिफरन्स इन टेम्परेचर. सी डिफरन्स इज टेम्परेचर इज ऍज गुड ऍज टेम्परेचर. दॅट इज ऑल्सो टेम्परेचर. सो त्याला युनिट काय असेल? टेम्परेचरचं युनिट, जे आपण जनरली घेतो इन केल्विन एसआय युनिट मध्ये. दॅट इज टेकन ऍज केल्विन. ठीक आहे. Whereas मोलॅलिटी बघा रे, मोलॅलिटी बघा इथे काय सांगितलं, नंबर ऑफ मोल्स ऑफ सॉलिड, दॅट इज मग मोल आणि मास ऑफ सॉल्व्हेंट इन केजी, सो पर केजी. तर इथे काय येणार? केल्विन अपॉन मोल पर केजी. सो हे वरती गेलं पर केजीचा केजी बनेल. सो हे काय बनणार बघा, केल्विन केजी आणि मोलचं पर मोल बनेल. सो केल्विन केजी पर मोल. दिस इज Kelvin kg per mole. This is the unit of kb. सेम युनिट इथे बनणार आहे ना, सेम युनिट इथे पण सेमच आहे रे, केल्विन अपॉन मोल पर लिटर, और सॉरी मोल पर केजी, सेमच घेतोय सगळं. सो इथे पण सेम युनिट आहे, केल्विन केजी पर मोल. ठीक आहे, हे झालं आपलं युनिट. होपफुली तुम्हाला जे डेरिवेशन सांगतोय ते क्लिअर असेल. एम जो आहे, एम आहे इथे मोलॅलिटी. आता ह्याच्या पुढचा पार्ट इम्पॉर्टंट आहे, दॅट इज द मास ऑफ सॉलिड. सॉलिडचा मास किती बनणार आहे ते बघायचं आपल्याला. बघा या मोलॅलिटी आपण आत्ताच बघितलं. मोलॅलिटी काय सांगितलं, इट इज नंबर ऑफ मोल्स ऑफ सॉलिड upon the mass of solvent in kg. Again I will repeat, the solid आहे, solid is A and solvent is B. ठीक आहे. तर if we put the values, the solid म्हणजे काय झाला, NB झाला, upon mass of solvent is WA, आणि ते घेतो आपण ग्रॅम मध्ये. जनरली we take values in gram. हे ग्रॅम मध्ये घेतलं असेल, त्या केसमध्ये केजी करण्यासाठी 10⁻³ ने मल्टिप्लाय होईल, जे की वरती जाऊन 10⁻+3 बनेल. आता एनबी जो असतो रे, एनबी नंबर ऑफ मोल्स, एनबी इज बेसिकली गिवन मास, दॅट इज WB अपॉन मोलार मास, दॅट इज MB. ठीक आहे. सो इफ आय पुट द व्हॅल्यूज, मी जर त्या व्हॅल्यूज टाकले तर इथे इक्वेशन बघा कसं बनेल, WB into 10⁻³ divided by MB into WA. बघा WB upon MB
into 10⁻³ by WA. Now this is what? This is your मोलॅलिटी स्मॉल m. आता बघा इथे डेल्टा टीबी आहे आपल्याकडे केबी इंटू स्मॉल m, आणि मग m ची व्हॅल्यू जर मी टाकली तर काय बनेल इक्वेशन? केबी इंटू WB इंटू 10⁻³ divided by MB into WA. ठीक है. Now if I rearrange this equation for this MB, जर मी त्या MB साठी rearrange करतो इक्वेशन, तर इक्वेशन बघा कसं बनणार आहे. इक्वेशन will become MB equals MB वर गेले निघून, तर बाकी सगळं ऍज इट इज राहील. KB into WB into 10⁻³ divided by आता MB च्या इथे काय येणार, तर डेल्टा टीबी इंटू WA इंटू काय असेल WA. दिस इज द मोलार मास ऑफ सॉलिड. आता सेम फ्रीजिंग पॉइंट साठी असेल ना रे. फ्रीजिंग पॉइंट साठी काय करायचं, केबी जो आहे त्या केबीचा केएफ करून टाकायचा, आणि डेल्टा टीबी जो आहे त्या डेल्टा टीबीचा डेल्टा टीएफ करून टाकायचा. तर इथे इक्वेशन कसं बनेल? MB will be KB च्या ऐवजी KF, WB as it is into 10⁻³ divided by डेल्टा टीबी च्या ऐवजी डेल्टा टीबी के बदले में now we have to put डेल्टा TF into WA. सेम डेरिवेशन ऍज इट इज. त्यामुळे मी आता ते परत लिहित नाही. ठीक आहे, ते डेरिवेशन मी परत लिहित नाही. बघा लक्षात आलंय का? हे इक्वेशन आणि फायनली डिराइव्ह केलेलं हे इक्वेशन. हे बेसिकली डिराइव्ह नाही केलं, हे डायरेक्ट लिहून टाकलं. सेम अप्लाय करणार. सेम मी वाटलं दाखवतो पटकन. इथे आपल्याकडे कंडिशन अशीच आहे ना, डेल्टा TF इक्वल टू KF इंटू स्मॉल m, आणि m जो आहे तो आता फाइंड केलाय आपण. m इज WB अपॉन MB. WB ला इंटू 10⁻³ येईल आणि इथे इंटू WA येईल. सेम हा इकडे घेऊन जायचा फक्त नाही, हा बिफोर गोइंग देअर विल पुट द व्हॅल्यू ऑफ m. सो डेल्टा TF जो आहे that will become KF into WB into 10⁻³ divided by MB into WA. आणि ह्याला रिअरेंज केला बघा सेमच इक्वेशन. सेम MB इक्वल टू KF WB 10⁻³ अपॉन डेल्टा TF into WA. होपफुली तुम्हाला हे समजतं काय टर्म्स काय बघा सांगतो परत एकदा मी. KF तर माहिती आहे आत्ताच दिलंय. WB जे आहे ना, WB विल बी वेट ऑफ B घेतोय तर B आहे सॉल्यूट. देन WA जो आहे A आहे ना, तो त्यासाठी इट विल बी वेट ऑफ सॉल्वर. आधी आपण NB घेतला होता. NB इज मोल्स. N stands for moles आणि B stands for solute. NB होता मोल्स ऑफ solute. Then capital MB जो आहे, capital M stands for molar mass. It is molar mass आणि B stands for solute. बघा एवढेच टर्म आहेत त्याच्यामध्ये, बाकीचे तर आत्ताच बघितलं. डेल्टा TF ते काय होतं, फ्रीजिंग पॉइंट का डिप्रेशन. KF त्या प्रोसेसचा कॉन्स्टंट. डेल्टा TB काय होता, डेल्टा TB वॉज इंक्रीज इन बॉइलिंग पॉइंट. आणि KB काय होता, ह्या प्रोसेसचा कॉन्स्टंट. दीज आर द टर्म्स. बघा काय डेरिवेशन केले, 2 डेरिवेशन बघितले. काल एक बघितलं होतं ते मोठं होतं, हे दोन्हीच होते. ओके, सो आता आपल्याकडे बघा फायनली काय आहे आणि तुम्हाला काय करायचंय आजचा टास्क म्हणून तुम्हाला काय करायचं, तर यू हॅव टू प्रिपेअर छोटासा टेबल ज्याच्यामध्ये यू विल पुट फर्स्ट
Colligative property. Colligative property. Then त्याची डेफिनेशन. डेफिनेशन आता तुम्हाला तुमच्या वर्ड मध्ये लिहायची. ठीक आहे. कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी काय आहे बघा. फर्स्ट कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी विल बी द रिलेटिव्ह लोडिंग ऑफ वेपर फेज. देन त्याची डेफिनेशन काय, तर असं तुम्ही त्या टर्म्सला लिहू शकता ना. आफ्टर ऍडिशन ऑफ solid हा, आफ्टर ऍडिशन ऑफ solid vapor pressure of solution decreases. This decrease in vapor pressure per vapor pressure of pure solvent that is given as relative loading of vapor pressure. त्याचं आता इक्वेशन काय आहे, that is delta P by PA0. Delta P by PA0 equal to chi B. And lastly the molar mass. ठीक आहे, मोलार मास. हे असे आपण तीन जे केले. फर्स्ट रिलेटिव्ह लोडिंग ऑफ वेपर प्रेशर काल केलं होतं. आज पहिलं आपण स्टडी केलंय इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट ते, आणि थर्ड वी आर स्टडी डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट ते. हे लिहायचं आणि हे लिहून तुम्हाला अजून समजा ह्याला 4 लाईन लागतात ना, ऑन एन ऍव्हरेज एक 3 ते 4 लाईन लागतील कन्सिडरिंग ती डेफिनेशनची साईज. त्यानंतर एक 4th पॉइंट तुम्ही डायरेक्ट लिहून ठेवा, ऑस्मोटिक प्रेशर. एवढंच ठेवून द्या, 4 लाईन सोडून ठेवा. तो टेबल उरलेला एक ऑस्मोटिक प्रेशर आहे, तो आपण उद्या कम्प्लीट करू. ठीक आहे. सो उद्या कम्प्लीट केलं की मी हा कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी होऊन जाते. मग त्या सगळ्यांचे पटापट क्वेश्चन सॉल्व्ह करू. ठीक आहे. एकदमच घेतो मी सगळ्यांचे क्वेश्चन. फक्त हा टेबल रेडी ठेवा. हा टेबल खूप जास्त इम्पॉर्टंट आहे फॉर सॉल्विंग द क्वेश्चन. मग जेव्हा क्वेश्चन सॉल्व्ह करू ना, तेव्हा तुम्हाला हा पटकन टेबल जर डोळ्यासमोर असेल तर ते क्वेश्चन लगेच जमतील. एल्स मग ते डिफिकल्ट जाईल. ठीक आहे. सो बनवा हा टेबल. टेबल बनवून झाला की एकदा ग्रुपवर फोटो सेंड करा त्याचा, सो दॅट मला समजेल तुम्ही केलाय. ठीक आहे. तर मग चला एंड करतो आजचं लेक्चर आणि भेटू आपण उद्याच्या लेक्चरमध्ये अगेन ॲट 9:30. सो बाय बाय अँड गुड नाईट. बाय सर.